सज्जन नमस्कार. प्रभाताईंचा मी शिष्य आहे आणि मागची अनेक वर्ष मी अगदी लहान असल्यापासून प्रभाताईंकडे शिकत आहे. तर यामधून मला जे प्रभाताईंचं दर्शन झालं त्यावरती मला एक छोटीशी कविता सुचली. ते आपल्यासमोर सादर करण्याचं धाडस करणार आहे. जरा कवितेला नाव दिले अलख. मला असं वाटतं की यामध्ये प्रभाताईंचं जे व्यक्तिमत्व आहे की शुभ्र धवल असं त्यांचं व्यक्तिमत्व, त्याला असलेली वैराग्याची किनार आणि असं सगळं या कवितेमध्ये आलं आहे असं मला वाटतं. या कवितेला नाव दिले अलख. ही आर्त विराणी कुठली, ही चंद्रपारची वाणी. ही आर्त विराणी कुठली, ही चंद्रपारची वाणी. डोळा अलगद दाटे, प्राणास फुटली गाणी. डोळा अलगद दाटे, प्राणास फुटली गाणी. मूक संध्या समयी गहन धुक्याच्या वेळी. मूक संध्या समयी गहन धुक्याच्या वेळी रेखाटत बसली जोगिण ध्यानस्थ स्वरांच्या ओळी. रेखाटत बसली जोगिण ध्यानस्थ स्वरांच्या ओळी. आंदोलन स्वरगंगेच्या डोहात उतरले थोडे. आंदोलन स्वरगंगेच्या डोहात उतरले थोडे. दिक्काला पैल निघाले चंद्रप्रभेचे रावे. दिक्काला पैल निघाले चंद्रप्रभेचे रावे. कृष्ण वनातून फुलले त्या गीत फुलांचे झेले. कृष्ण वनातून फुलले त्या गीत फुलांचे झेले. गंध दरवळे अवघे विश्व मोहून गेले. गंध दरवळे अवघे विश्व मोहून गेले. एकट कातर समयी त्या चंद्र भारल्या वेळी. एकट कातर समयी त्या चंद्र भारल्या वेळी जोगिण उतरण तुडवे तो चंद्र माळुनी केशी. जोगिण उतरण तुडवे तो चंद्र माळुनी केशी. लेऊन शुभ्र भगवेसे, लेऊन शुभ्र भगवेसे अलख जागते वारे. लेऊन शुभ्र भगवेसे अलख जागते वारे. अनिवारशा ओढीने सूर चालती मागे. अनिवारशा ओढीने सूर चालती मागे.